नमस्कार, अमोघ फूड्समध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत कैरीची चटणी. त्यासाठी मी एक कैरी घेतली आहे, एक वाटी भरून कोथिंबीर घेतली आहे, एक वाटी ओलं खोबरं किसून घेतलं आहे आणि 3 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. कोथिंबीर मी धुवून घेतली आहे साफ करून आणि आता ही कैरी आपण सोलून कापून घेऊया. कैरीची सालं काढून त्यातली कोय काढून मी तुकडे करून घेतलेत आणि आता हे आपण सगळं मिक्सरमध्ये घालूया. कापलेली कैरी, ओलं खोबरं, कोथिंबीर, आणि या 3 हिरव्या मिरच्या तोडून घालते. आता इथे 2 चमचे साखर घातली आहे आणि चवीप्रमाणे मीठ घालते. तर हे सगळं आपण वाटून घेऊया. हे सगळं मिक्सरमध्ये वाटून घेतलेलं आहे. ही आपली चटणी तयार आहे. आता ही आपण काढून घेऊया. अशा प्रकारे ही आपली आंबट गोड तिखट अशी कैरीची चटणी तयार झाली आहे. खूप छान लागते, करून बघा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. थँक्यू.